Good morning, students, and also welcome to this channel. Today we are going to learn the another new topic, that is public finance, meaning, nature and scope. आज आपण सार्वजनिक वित्त, ज्याला आपण राजस्व म्हणतो, त्याचबरोबर त्याला सार्वजनिक आयव्यय, राजस्व या विविध नावानं ओळखलं जातं, त्याचे अर्थ, स्वरूप आणि व्याप्ती याचा विचार करणार आहोत किंवा त्याचा अभ्यास करणार आहोत. तर चला सुरुवात करूया. आपण व्यक्तीला ज्याप्रमाणे उत्पन्न मिळवावं लागतं आणि खर्च करावा लागतो, त्याप्रमाणे सरकारलाही विविध लोकोपयोगी कार्यासाठी खर्च करावा लागतो. त्यासाठी वेगवेगळे उत्पन्नाचे मार्ग शोधावे लागतात. हे मार्ग कोणते व कोणत्या मार्गातून किती उत्पन्न मिळवता येईल व ते विविध बाबीवर कशा पद्धतीने खर्च करता येईल याचा अंदाज राजस्व करत असतो. या सार्वजनिक आयव्यय व्यवहारामुळे समाजातील संपत्तीच्या आकारात, स्वरूपात व त्यांच्या वाटपात बदल होत असतात. हे बदल चांगल्या पद्धतीने व्हावेत, सकारात्मक दिशेने व्हावेत, हाच राजस्वचा एक उद्देश असतो किंवा हेतू असतो. या दृष्टीनं सरकार काम करत असतो. सरकारच्या राजस्व म्हणजे काय, तर सरकारी उत्पन्न आणि खर्चाचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे सार्वजनिक आयव्यय होय, अशी सर्वसाधारण व्याख्या किंवा साधारण अर्थ आपल्याला सांगता येईल. तर राजस्व म्हणजे काय, तर त्याच्या वेगवेगळ्या व्याख्या आहेत. तर सार्वजनिक वित्त, ज्याला आपण म्हणतो, राजस्व म्हणतो, आयव्यय म्हणतो, तर त्याच्या वेगवेगळ्या तज्ज्ञांनी व्याख्या केलेल्या आहेत. त्यातल्या काही व्याख्या, आपण 2 व्याख्या बघणार आहोत. तर डाल्टन यांनी व्याख्या केलेली आहे. पहा, सार्वजनिक वित्त हा सरकारच्या उत्पन्न आणि खर्चाशी संबंधित आहे, ज्यात त्याचे एकमेकाशी समायोजन करण्याचा प्रयास असतो किंवा प्रयत्न असतो, अशी व्याख्या हग डाल्टन यांनी केलेली आहे. Public finance is concerned with the income and expenditure of public authorities and its adjustment of one to another. बघा, public finance is concerned with the income and expenditure of the government or public authorities, that is government, and its adjustment. And its adjustment of one to another. One to another means expenditure and income. म्हणजे सार्वजनिक वित्त हा सरकारच्या उत्पन्न आणि खर्चाशी संबंधित आहे आणि त्याचं एकमेकाचे समायोजन करण्याचा प्रयत्न याच्यामध्ये केला जातो, असं डाल्टननं म्हटलेलं आहे. दुसरी एक महत्त्वाची व्याख्या म्हणजे R.A. मस्ग्रेव म्हणतात, द कॉम्प्लेक्स प्रॉब्लेम दॅट सेंटर्स ऑन द रेव्हेन्यू अँड एक्सपेंडिचर प्रोसेस ऑफ गव्हर्नमेंट इज ट्रॅडिशनली नोन ॲज पब्लिक फायनान्स. बघा काय म्हणतात, तर मस्ग्रेव असं म्हणतात की सरकारच्या महसूल आणि खर्च या घटकाशी केंद्रित असलेल्या जटिल समस्यांचा अभ्यास म्हणजेच सार्वजनिक वित्त होय, असं म्हणतात. याशिवाय ॲडम स्मिथची एक व्याख्या आहे. तर ॲडम स्मिथ काय म्हणतात बघा, सार्वजनिक आयव्ययाचे स्वरूप, सिद्धांत व तत्व याची चिकित्सा म्हणजे सार्वजनिक आयव्यय होय, असं ॲडम स्मिथनं म्हटलेलं आहे. बघा, सार्वजनिक आयव्ययाचं स्वरूप, सिद्धांत व तत्व यांची चिकित्सा म्हणजे सार्वजनिक आयव्यय होय, असं म्हटलेलं आहे. अशा 2-3 व्याख्या आपण साधारणतः बघितलेल्या आहेत. आता सार्वजनिक आयव्यय याचं स्वरूप काय आहे, म्हणजे ते कसं आहे सार्वजनिक आयव्यय. सार्वजनिक आयव्ययाचं स्वरूप विचारात घेत असताना प्रामुख्यानं आपल्याला काही मुद्दे विचारात घ्यावे लागतील. सार्वजनिक आयव्ययाला शास्त्रीय आधार असतो. काय असतो, शास्त्रीय आधार असतो. इट हॅज अ सायंटिफिक बेस. दुसरं आहे राजस्व, सरकारच्या वित्त व्यवहाराचे विवेचन करतं. वित्त व्यवहार जे सरकारचे असतात त्याचं विवेचन याच्यामध्ये केलं जातं. राजस्व हा सरकारच्या वित्त व्यवहाराचा केंद्रबिंदू आहे. राजस्व हा सरकारच्या वित्त व्यवहाराचा काय असतो, केंद्रबिंदू असतो. पुढचा मुद्दा, राजस्व सरकारच्या उत्पन्नाने खर्चाचा ऐतिहासिक, वर्तमानकालीन व भविष्याचा वेध घेण्याचा प्रयत्न करत असतो. राजस्व काय करतं बघा, उत्पन्न आणि खर्चाचा अभ्यास करतं, आपल्याला माहिती आहे. आणि हा उत्पन्न आणि खर्चाचा जो अभ्यास आहे तो ऐतिहासिक म्हणजे पाठीमागच्या काळामध्ये तो कसा होता, वर्तमान काळामधील त्याची काय परिस्थिती आहे, खर्चाची दिशा काय आहे, आणि भविष्याचा वेध घेण्याचा प्रयत्न करतं. म्हणजे भविष्य काळामध्ये आपल्याला सार्वजनिक उत्पन्न आणि खर्च कशा पद्धतीनं खर्च करावे लागेल किंवा उत्पन्न गोळा करावे लागेल याचा वेध घेण्याचा प्रयत्न याच्यामध्ये केला जातो. सरकारच्या उत्पन्नाचे विविध मार्ग कोणते याचे विवेचन यात केले जाते. सरकारच्या उत्पन्नाचे वेगवेगळे मार्ग कोणते आहेत याचं विवेचन सुद्धा याच्यामध्ये केले जातं. थोडक्यात आपण सार्वजनिक आयव्ययाचं स्वरूप या मुद्द्यावरून आपल्याला लक्षात येईल. आता बघा, सार्वजनिक आयव्ययाची व्याप्ती, स्कोप ऑफ पब्लिक फायनान्स. तर पब्लिक फायनान्सचा स्कोप पाहत असताना आपल्याला
पब्लिक फायनान्स ही जी त्याची व्याप्ती आहे ती परिस्थितीनुसार बदलत असते. त्याच्यामध्ये बदल सातत्याने होत असतात. तर तरी पण डाल्टन या तज्ज्ञांनी काही मुद्द्यावरून त्या स्कोप मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर डाल्टनने 5-6 मुद्दे त्याच्यामध्ये मांडलेले आहेत. तर पहिला मुद्दा बघा, सार्वजनिक उत्पन्न. सार्वजनिक उत्पन्न हा किंवा पब्लिक रेव्हेन्यू ज्याला आपण म्हणतो, तर सार्वजनिक उत्पन्न हा सार्वजनिक आयव्ययमधला व्याप्तीमधला एक महत्त्वाचा भाग आहे. तर सार्वजनिक उत्पन्न म्हणजे काय? सरकारचे उत्पन्न कुठल्या कुठल्या मार्गाने मिळतं, मग ते उत्पन्न कशा पद्धतीने गोळा करायचं. कर हा उत्पन्नाचा एक महत्त्वाचा स्रोत आहे. कराचे वेगवेगळे प्रकार असतात. ते कुठल्या प्रकारचे कर आहेत, प्रत्यक्ष कर, अप्रत्यक्ष कर, हे कर आहेत. तर हे उत्पन्न कशा पद्धतीने मिळवायचे, त्याच्याशिवाय करेतर मार्ग कुठले आहेत, तर या सगळ्याचा अभ्यास या सार्वजनिक उत्पन्नामध्ये केला जातो. त्यामुळे सार्वजनिक आयव्ययाच्या व्याप्तीमधला हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसरा मुद्दा सार्वजनिक खर्च, पब्लिक एक्सपेंडिचर. तर हा दुसरा मुद्दा आहे सार्वजनिक खर्च. सरकारला अनेक बाबींवर खर्च करावा लागतो. कल्याणकारी कामं करत असताना सार्वजनिक रस्ते, दवाखाने, आरोग्यविषयक सुविधा, शिक्षण या अनेक घटकावर सरकारला, पब्लिक डिस्ट्रीब्युशन सिस्टीम ज्याला आपण म्हणतो, रेशनिंग, याच्यावर सरकारला खर्च करावा लागतो. आणि हा खर्च कोणकोणत्या घटकावर करावा, कोणत्या प्रायोरिटीनं करावा, याचा विचार याच्यामध्ये केला जातो. जेणेकरून लोकांचं कल्याण होईल आणि लोकांचं भलं होईल या दृष्टिकोनातून खर्च हा होत असतो. म्हणून याच्यामध्ये याचा विचार केलेला आहे व्याप्तीमध्ये. पुढचा मुद्दा आहे सार्वजनिक कर्ज. सरकारला जेव्हा उत्पन्नाचे मार्ग कमी पडतात तेव्हा सरकार काय करतं, त्यांच्या उत्पन्नाचा एक स्रोत म्हणून, एक मार्ग म्हणून कर्ज याचा अवलंब करत असतं. मग कर्जाचे अंतर्गत कर्ज, बाह्य कर्ज असे प्रकार पडतात. मग हे कर्ज कोणत्याकडून उभे करायचे, कर्ज कशा पद्धतीने उभे करायचे, त्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीनं करायचं, किंवा कर्ज उभा करत असताना ते कशा पद्धतीनं करायचं की जेणेकरून त्याची परतफेड करता येईल. सार्वजनिक कर्जाचा वापर आपण कुठल्या कारणासाठी करणार आहोत याच्यावर ते सगळं अवलंबून असतं. आणि त्यामुळं कर्जाचा एकूणच विचार याच्यामध्ये केला जातो. सार्वजनिक व्याप्तीमधला हा एक महत्त्वाचा भाग आहे. आता अजून बघा, वित्तीय व्यवस्थापन. तर वित्तीय व्यवस्थापन हा सार्वजनिक आयव्ययामधला अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे की वित्तीय व्यवस्थापन म्हणजे काय, तर सरकारच्या खर्च व्यवहाराचे व्यवस्थापन. सरकारचा जो खर्च व्यवहार असतो, उत्पन्नाने खर्च व्यवहार जो असतो, त्याचं व्यवस्थापन म्हणजे वित्तीय व्यवस्थापन. यामध्ये सार्वजनिक खर्च, त्याच्यानंतर हे करत असताना एक महत्त्वाचा भाग म्हणजे वित्तीय व्यवस्थापन करत असताना त्याचा एक महत्त्वाचा भाग म्हणजे अंदाजपत्रक. अंदाजपत्रकाच्या माध्यमातून या खर्च आणि उत्पन्न यातील ताळमेळ घालण्याचा प्रयत्न या अंदाजपत्रकामधनं केला जातो. आणि त्यामुळे समाजाच्या कल्याणासाठी जास्तीत जास्त त्याच्यामध्ये ताळमेळ घालून समाजाचं जास्तीत जास्त कल्याण कशा पद्धतीनं करता येईल यासाठी वित्तीय व्यवस्थापन हा सार्वजनिक आयव्ययाचा एक महत्त्वाचा भाग आहे. पुढचा मुद्दा म्हणजे संघराज्य वित्त व्यवस्था. भारतानं संघराज्य वित्त व्यवस्था स्वीकारलेली आहे. म्हणजे केंद्र पातळीवर केंद्र सरकार, घटक राज्य पातळीवर घटक राज्य सरकार आणि स्थानिक स्वराज्य संस्था, मग तालुका पातळीवर असतील, ग्रामपंचायत पातळीवर असतील, तर अशा वेगवेगळ्या प्रकारची सत्तेची विभागणी केलेली असते. आणि त्या सत्तेच्या विभागणीमध्ये खर्चाचे कोणकोणत्या पद्धतीनं अनुदान असतील किंवा खर्चाच्या बाबी कोणत्या अधिकारामध्ये ग्रामपंचायत पातळीवर कोणते अधिकार आहेत, तालुका पातळीवर कोणते अधिकार आहेत, या सगळ्यांचा विचार या संघराज्य वित्त व्यवस्थेमध्ये केला जातो. म्हणून हा एक व्याप्तीचा महत्त्वाचा भाग आहे. त्याच्यानंतर राजकोषीय धोरण, ज्याला आपण राजवित्तीय धोरणसुद्धा म्हणतो, त्याला फिस्कल पॉलिसी हा सार्वजनिक आयव्ययाचा अजून एक महत्त्वाचा भाग आहे. चलनविषयक धोरण जेव्हा सरकारला कमी पडतं किंवा काही त्याच्या मर्यादा असतात त्यावेळेला राजकोषीय धोरणाचा अवलंब महत्त्वाचा ठरतो. राजकोषीय धोरण म्हणजे काय, तर करविषयक धोरण हे महत्त्वाचं असतं. समाजाचं जेव्हा कल्याण करायचं असतं त्यावेळेला राजकोषीय धोरण वापरून, करामध्ये कमी जास्तपणा करून, हे राजकोषीय धोरणामध्ये बदल करून सरकारला लोकांचं कल्याण करावं लागतं किंवा लोकांचं हित बघावं लागतं. त्यामुळे राजकोषीय धोरण हा एक सार्वजनिक आयव्ययाच्या व्याप्तीचा महत्त्वाचा भाग आहे. तर अशा पद्धतीनं हे 5-6 मुद्दे या आपल्या सार्वजनिक आयव्ययाच्या व्याप्तीमध्ये महत्त्वाचे
आहेत. तर आता बघा थोडक्यात काय, तर सार्वजनिक आयव्ययामध्ये कोणकोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत बघा. परत एकदा आपण बघूया. तर सार्वजनिक उत्पन्न, सार्वजनिक खर्च, सार्वजनिक कर्ज, त्याच्यानंतर वित्तीय व्यवस्थापन, संघराज्य वित्त व्यवस्था, राज्य वित्तीय धोरण, ह्या 6 मुद्दे जे आहेत ते सार्वजनिक आयव्ययाच्या व्याप्तीमध्ये महत्त्वाचे मुद्दे आहेत. तर मग सार्वजनिक आयव्ययामध्ये एवढ्याच घटकांचा समावेश होतो का? तर नाही. सार्वजनिक आयव्यय ही जी संकल्पना आहे त्याची व्याप्ती खूप मोठी आहे. बदलत्या परिस्थितीनुसार ती बदलत असते, ती स्थितिशील नसते, तर ती गतिशील असते. आर्थिक स्थैर्य राखून देशाचा विकास करण्याचे एक साधन म्हणून सार्वजनिक आयव्ययाला महत्त्व आहे आणि त्यामुळे राजस्वाची व्याप्ती जी आहे ती गतिशील आहे, ती परिस्थितीनुसार बदलत असते, त्यात सातत्याने बदल होत असतात. तर अशा पद्धतीनं आज आपण सार्वजनिक आयव्यय ज्याला आपण राजस्व म्हणतो, राजस्व असेल, सार्वजनिक आयव्यय असेल किंवा सार्वजनिक वित्त असेल, तर विविध नावाने ओळखलं जातं. त्याची व्याख्या, त्याचा अर्थ, त्याच्यानंतर सार्वजनिक आयव्ययाचं स्वरूप कुठलं आहे, सार्वजनिक आयव्ययाची व्याप्ती काय आहे, याचा आपण थोडक्यात विचार केलेला आहे. तर धन्यवाद.